नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी. रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण चुलीवरती बनवली चिकन दम बिर्याणी. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि चुलीवर बनवलेली चिकन दम बिर्याणी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलंय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला चिकनला मॅरिनेट करायचंय. त्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत. शहाजिरे, जिरे, हिरवी विलायची, तारफूल, काळी विलायची, 2-3 लवंग आणि 2-3 मिरे. त्याचबरोबर धना पावडर, बिर्याणी मसाला, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, मधून कापून घेतलेली हिरवी मिरची, कस्तुरी मेथी, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, तळून घेतलेला कांदा, दही, आणि 1.5 ते 2 पळी असं तेल. बारीक चिरून घेतलेला पुदिना. तर हे सगळं मटेरियल आता आपल्याला हाताने मस्त एकजीव करायचंय, जेणेकरून सगळ्या पीसला लागलं पाहिजे. या पद्धतीने मस्त असं 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित हाताने मिक्स केल्यानंतर सगळे मसाले पीसला लागलेले आहेत. तर सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आता मीठ घातल्यानंतर परत एकदा थोडं मिक्स करायचंय आपल्याला. छान मिक्स झालेलं आहे. आता आपण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही 1.5-2 तास ठेवू शकता, किंवा एक रात्र जर ठेवलं तर एकदम अप्रतिम. या ठिकाणी मी 1 किलो तांदूळ भिजत घातलेला आहे. एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला तांदूळ भिजवायचा आहे. आणि मी चुलीवरती पाणी पण गरम करायला ठेवलंय. स्टार फूल, काळी विलायची, 2-3 मिरे, हिरवी विलायची, 2-4 लवंग, शहाजिरे आणि जिरे, तेजपत्ता, त्याचबरोबर मीठ घालून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला वतून काढायचंय, त्याच्यामुळे मीठ डबल घालायचंय जास्त. आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला एखादा चमचा तूप घालून घ्यायचंय. तर 2 ते 3 मिनिटं खडे मसाले मस्त पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. 2 मिनिटं खडे मसाले पाण्यामध्ये उकळलेत. तुम्ही बघू शकताय पाण्याचा कलर बदललाय. आता आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचंय. आणि या ठिकाणी लिंबू पिळल्यानंतर परत पांढरा कलर झालाय पाण्याचा. आता तांदूळ घालून घेऊया. बिर्याणी बनवताना तांदूळ कधी पण अर्धा तास अगोदर भिजत घाला. या ठिकाणी तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, एक 70 ते 80% शिजवायचा आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये शिजून जातो तो अर्ध कच्चा. आणि तोपर्यंत आपलं चिकन पण छान मॅरिनेट होतंय. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच शेतात बसून चुलीवर बनवलेले नवनवीन गावरान व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 5 ते 7 मिनिटांनंतर मस्त तांदूळ शिजलेला आहे. आता आपण गाळून घेऊया. या ठिकाणी पूर्ण तांदूळ गाळून झालेला आहे. आणि तुम्हाला जर खडे मसाले नको असतील, लहान मुलांच्या दाताखाली येतात, तर तुम्ही या ठिकाणी काढू पण शकता.
तर मी आता हंडी ठेवलेली आहे चुलीवरती बिर्याणी बनवण्यासाठी. तर हंडीमध्ये तेल घालून घेऊया. तर हंडीमधलं तेल छान गरम झालंय. तर मॅरिनेट केलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आपल्याला मस्त मध्ये. आणि अर्धा तास झालाय बघा मॅरिनेट करून. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसतंय. हंडीमध्ये चिकन घातल्यानंतर ना मस्त 1-2 मिनिटं हलवून घ्यायचंय चिकन. आणि चिकन छान हलवून झालं की आपल्याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. 10 ते 12 मिनिटानंतर ना आपण चेक करूया चिकन शिजलंय का. या ठिकाणी हाताने चिकन तुटतंय, छान प्रकारे शिजलेलं आहे. तर हंडी खाली उतरून आपण भाताचे लेयर देऊन घेऊया. या ठिकाणी आपण थोडेसे पीस आणि थोडी ग्रेव्ही काढून घ्यायची. आणि जे राहिलेले पीस आहेत ते असे बाजूला सारायचे या पद्धतीने. सगळे पीस असे साईडला सारल्यानंतर ना आपण जो शिजवून घेतलेला तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे या पद्धतीने सुट्टा सुट्टा करून. या ठिकाणी निम्मा तांदूळ टाकून झालाय. तर जे आता आपण चिकन आणि ग्रेव्ही काढून घेतली ती टाकून घ्यायची वरून. थोडासा तळलेला कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तुपाची धार. मी गावरान तूप वापरलेले या ठिकाणी. तर परत याच्यावरून भात घालून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे 1 किलोची चिकन आणि 1 किलो तांदूळ, 1 किलो हंडी आपली मस्त मध्ये भात बसलेला आहे सगळा. तर वरून आपल्याला दम देऊन घ्यायचा आहे. तर त्याच्यावर परत तळलेला कांदा, त्याचबरोबर उभ्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना. आणि या ठिकाणी मी येलो कलर घेतलेला आहे. तर तो व्यवस्थित सगळीकडून असा टाकून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी गावरान तुपाची धार. तुम्हाला जर तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही साध्या तुपाचा किंवा तेलाचा पण वापर करू शकता. आता आपल्याला हंडी परत चुलीवरती ठेवून घ्यायची. आता बिर्याणीला दम देण्यासाठी हंडीवर बसल सेम परफेक्ट मापाचं झाकण घ्यायचंय. किंवा तुम्ही पातेल्यात वगैरे कशात पण बनवली ना तर परफेक्ट मापाचं झाकण घ्यायचंय. त्याला आपल्याला साईडला कणिक लावून घ्यायची साईडून. तर मी थोडंसं हातावर तेल घेते कणिकचा गोळा करण्यासाठी. तर मी 1 चपातीचा असा गोळा घेतलेला आहे. तो आपल्याला असा मोठा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तुम्ही पाहू शकताय सगळीकडून कणिक लावून झाली. तर या ठिकाणी माझ्याकडे कोळसा आहे चुलीवर बनवत असल्यामुळं. तर मी कोळसा घेणार आहे आणि कोळसा आपल्याला वरून घालायचा आहे झाकणावरती. तर अशा प्रकारे मंद आचेवर आपल्याला 5 ते 7 मिनिटं दम देऊन घ्यायचा आहे. मी चुलीवर बनवते त्याच्यामुळे मी लाकडं पूर्ण विझवून हारावरती ठेवलेलं आहे. तुम्ही जर गॅसवर बनवत असाल तर गॅसची आच एकदम मंद राहू द्या. आणि माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. आणि कमेंट करून मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
तर या ठिकाणी अगदी घरगुती साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने चुलीवरती बनवलेली चिकन दम बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे।